अ ब्रेव्ह हार्ट डेडिकेटेड टू सायन्स अँड ह्युमॅनिटी. विज्ञान आणि मानवतेला समर्पित एक धैर्यशील व्यक्तिमत्व. बॉर्न मारिया स्क्लोडोवस्का in Warsaw, Poland on November 7, 1867, Madame Curie's childhood dream was to study science in Paris. But her father could not afford to expense for this. So Maria took a job as a governess and saved a little money. मारिया क्लोडोवस्का म्हणून पोलंडमधल्या वॉर्सॉ येथे 7 नोव्हेंबर 1867 मध्ये जन्मलेल्या मेरी क्युरीने बालपणापासूनच पॅरिसला जाऊन विज्ञान शिकायचं स्वप्न होतं तिचं. मेरी क्युरीने तिने ठरवलं होतं, तिचं ते स्वप्न होतं. व्हॉट वॉज हर चाइल्डहुड ड्रीम? टू स्टडी सायन्स इन पॅरिस. बट हर फादर कुड नॉट अफोर्ड द एक्सपेन्स ऑफ दिस. But could her father afford that? But her father could not afford the expense of this, so Maria took a job as a governess and saved a little money. आणि म्हणून परंतु तिच्या वडिलांना तो खर्च परवडण्यासारखा नव्हता आणि त्यामुळे मारियाने खाजगी शिक्षिका म्हणून काम करण्यास आणि थोडंफार पैसे जमा करण्यास सुरुवात केली. With that little money, she finally went to Sorbonne, the University of Paris, to study science. आणि तेवढीशी पुंजी घेऊन ती अखेर पॅरिसच्या सॉर्बॉन विद्यापीठात विज्ञान शिक्षण घेण्यास गेली. हर फादर कुड सेंड हर ओनली अ स्मॉल अमाउंट अँड हर लाईफ इन द युनिव्हर्सिटी वॉज अ डिसहार्टनिंग एक्सपिरियन्स इन पॉवर्टी अँड हंगर. तिचे वडील तिला अगदी थोडे पैसे पाठवू शकत आणि त्यामुळे तिचं विद्यापीठातलं जीवन जे होतं ते अत्यंतिक दारिद्र्यात आणि भूमाउंट. अँड हर लाईफ इन द युनिव्हर्सिटी वॉज अ डिसहार्टनिंग एक्सपिरियन्स इन पॉवर्टी अँड हंगर. आणि तिचे वडील तिला थोडेच पैसे पाठवू शकत होते आणि मग तिचं जे विद्यापीठातलं जीवन होतं ते अतिशय हालाकीचं त्या ठिकाणी गेलं. डिसहार्टनिंग एक्सपिरियन्स इन पॉवर्टी अँड हंगर म्हणजे अतिशय ती म्हणजे कधी कधी तिला उपाशी राहावं लागलं. सी लिव्ड ओनली ऑन ब्रेड बटर अँड टी. म्हणजे ब्रेड बटर आणि टी चहा याच्यावरच ती राहिली. अँड सी ऑफन फेंटेड फॉर लॅक ऑफ फूड. म्हणजे उपासमारीमुळे अनेकदा तिला चक्करही येऊन ती पडत असे आणि त्या अवस्थेतही तिनं शिक्षण तिचं चालू ठेवलं. अँड इन स्पाईट ऑफ ऑल दिस सी परस्यूड हर स्टडीड इनडॉमिटेबली. आणि त्या अवस्थेतही तिने तिचं शिक्षण चालू ठेवलं. अँड सी टॉप्ड हर क्लास विथ ऑनर्स इन फिजिक्स अँड मॅथमॅटिक्स. आणि तिने शिक्षण चालू ठेवलं आणि भौतिकशास्त्र आणि गणित या विषयात, फिजिक्स म्हणजे भौतिकशास्त्र आणि मॅथमॅटिक्स म्हणजे गणित, या विषयात तिने ऑनर्सची पदवी घेऊन ती वर्गात पहिली आली. सी टॉप्ड हर क्लास. इट वॉज ॲट द युनिव्हर्सिटी दॅट सी मेट अ फ्रेंचमॅन पियर क्युरी और पेरी क्युरी, अ ब्रिलियंट बट पुअर सायंटिस्ट. या विद्यापीठात तिला पियर क्युरी हे एक फ्रेंच गृहस्थ भेटले आणि ते अत्यंत हुशार पण गरीब शास्त्रज्ञ होते. देन दे टुगेदर बिगॅन टू वर्क इन अ शाबी लॅबोरेटरी. त्या दोघांनी एका पडक्या प्रयोगशाळेत एकत्र काम करण्यास सुरुवात केली. शाबी लॅबोरेटरी म्हणजे एका पडक्या अशा प्रयोगशाळेत त्यांनी काम करायला सुरुवात केली. पडक्या. बिगॅन टू वर्क हे इन्फिनिटिव्ह आहे बरं का. बिगॅन हे पास्ट टेन्सचं रूप आहे, म्हणजे सिंपल पास्ट टेन्सचं वाक्य. Soon their friendship turned into love, and in less than a year, in July 1895, they were married. आणि त्या काळातच त्यांचं मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि एका वर्षात ते विवाहबद्ध झाले. The couple then took a flat in Paris with scarcely any furniture in it
except their books, a lamp, a white wooden table, and 2 chairs. Scarcely means hardly. What was the furniture in their house? Huh? A lamp, white wooden table, and 2 chairs. Only that much furniture they had. After the birth of a daughter, Irene, the next year, Mary and Perry set up a laboratory in a wooden shed. After a birth of a daughter, Irene, the next year, Mary and Perry set up a laboratory in a wooden shed near their flat. म्हणजे त्यांच्या मुलीच्या इरेनचा जन्म झाल्यानंतर पुढच्याच वर्षी मेरी आणि पियरने त्यांच्या घराजवळ एक लाकडी झोपडीवजा शेड उभारली. इट हॅड अ लिकी स्कायलाईट अँड अ अर्दन फ्लोअर. म्हणजे तिथली जमीन मातीची होती आणि उतरत्या छपराला बसवलेली खिडकी देखील गळकी होती. हियर मेरी आफ्टर हर डेली हाऊसहोल्ड वर्क सेटल डाऊन टू स्टडी. आणि मेरी रोजचं घरकाम आटपून इथेच अभ्यास करायला येऊन बसत असत. मेरी वॉज स्पेशली इंटरेस्टेड इन अ सबस्टन्स कॉल्ड युरेनियम विच वॉज ऑब्टेन फ्रॉम पीच ब्लेंड. मेरीना पीच ब्लेंड या अतिशय कठीण आणि प्रचंड महाग अशा काळ्या पदार्थापासून मिळणाऱ्या युरेनियम नावाच्या घटकद्रव्यात विशेष रस होता. Mary was specially interested in the substance called uranium, which was obtained from peach blend, a black, very hard and very expensive substance. म्हणजे मेरीना पीच ब्लेंड या अतिशय कठीण आणि प्रचंड महाग अशा काळ्या दगडापासून मिळणाऱ्या युरेनियम नावाच्या घटकद्रव्यात विशेष रस होता. Uranium was known to give off very powerful rays by which men could see through many substances. ज्यातून माणसाला वस्तूच्या आरपार पाहता येऊ शकेल असं अतिशय प्रखर किरण उत्सर्जित करण्यासाठी युरेनियम ज्ञात होते. Now Mary discovered that what was left after obtaining uranium was even more powerful. Later on, Pierre and Mary found that there was not one but 2 new substances giving off these rays, although they had not yet been able to obtain either of them. कालांतराने पियर आणि मेरीला शोध लागला की किरणोत्सर्ग करणारे एक नाही तर 2 नवे पदार्थ मागे उरतात. मात्र अजूनपर्यंत त्यांना ते दोन्हीही मिळवता आले नव्हते. Although they had not yet been able to obtain either of them. To obtain म्हणजे मिळवणे. पुन्हा इन्फिनिटिव्ह आहे तो, अंडरलाईन करा. They called one of them polonium in honor of her country, Poland, and the other was called radium. त्यांनी तिच्या पोलंड देशाच्या सन्मानार्थ एकाचं नाव पोलोनियम असं ठेवलं आणि दुसऱ्याला रेडियम असं नाव दिलं. They called one of them polonium in honor of her country, Poland, and the other was called radium. आणि दुसऱ्याचं नाव रेडियम असं ठेवलं. रेडियम इज द मोस्ट पॉवरफुल ऑफ द रेडिओ ॲक्टिव्ह इलेमेंट्स. रेडियम हे सर्वात शक्तिशाली अणुकिरणोत्सर्गी म्हणजे क्षकिरण विसर्जक आहे. रेडियम इज द मोस्ट पॉवरफुल ऑफ द रेडिओ ॲक्टिव्ह इलेमेंट्स अँड रेडिओ ॲक्टिव्ह इलेमेंट्स कॅन गिव्ह ऑफ रेज विच कॅन पेनिट्रेट सबस्टन्सेस दॅट आर ओपेक टू लाईट. म्हणजे असे पदार्थ अपारदर्शक वस्तूच्या आरपार किरणांचं उत्सर्जन करू शकतात. The radio and radioactive elements can give off rays which can penetrate means to go through,
and radioactive elements can give off rays which can penetrate substances that are opaque to light. म्हणजे पेनिट्रेट म्हणजे गो थ्रू आणि ओपेक म्हणजे नॉट ट्रान्सपरंट और नॉट एबल टू सी थ्रू. म्हणजे रेडियम हा सर्वात शक्तिशाली अणु किरणोत्सर्गी क्ष किरण विसर्जक आहे आणि असे पदार्थ अपारदर्शक वस्तूच्या आरपार किरणांचं उत्सर्जन करू शकतात. देर वॉज अनदर फ्रेंच सायंटिस्ट कॉल हेनरी बेक्वेरेल who in 1896 had discovered that uranium possessed this property, but polonium and radium possessed radioactive in much higher degree. आणखी एक फ्रेंच शास्त्रज्ञ होते, त्यांचं नाव काय होतं? हेनरी बेक्वेरेल. या फ्रेंच शास्त्रज्ञाने युरेनियममध्ये हा गुणधर्म आहे आणि असा शोध 1896 मध्ये लावला होता. पण पोलोनियम आणि रेडियममध्ये किरणोत्सर्गी गुणधर्म त्यापेक्षा कित्येक पटींनी जास्त आहेत. द क्युरीज नाव बिगॅन टू वर्क विथ ग्रेटर एन्थुझियाझम, बट दे वर पुअर अँड पीच ब्लेंड इटसेल्फ वॉज अन एक्स्ट्रीमली एक्सपेन्सिव्ह सबस्टन्स विच दे कुड नॉट अफोर्ड टू बाय इन लार्ज क्वांटिटी. क्युरींनी आता अधिक जोमानं काम करण्यास सुरुवात केली, पण गरिबीमुळे दे वर पुअर नो. पीच ब्लेंड सारखा अतिशय महाग असा किमती पदार्थ जास्त प्रमाणात विकत घेणं त्यांना परवडत नव्हतं. विच दे कुड नॉट अफोर्ड टू बाय इन लार्ज क्वांटिटी. जास्त प्रमाणात विकत घेणं त्यांना ते शक्य नव्हतं. दे हाऊ एव्हर सॅक्रिफाईस्ड ऑल देअर लक्झरीज ऑफ लाईफ टू सेव्ह मनी to buy whatever little amount of peach blend they could. They however sacrifice all the luxuries of life to save money to buy whatever little amount of peach blend they could. याच्यामध्ये इन्फिनिटिव्ह कोणकोणते आलेत सांगा बरं? टू बाय आलंय. अजून दे सॅक्रिफाईस्ड ऑल देअर लक्झरी. सॅक्रिफाईस्ड म्हणजे त्याग केला त्यांनी सगळं त्यांच्या लक्झरीज ऑफ लाईफ, जीवनातलं जेवढे काही काय म्हणतो सुख सोयी होत्या त्यांचा त्यांनी त्याग केला जेणेकरून थोडेफार पैसे वाचावेत. व्हॉट एव्हर लिटिल अमाऊंट ऑफ पीच ब्लेंड दे कुड बाय. आणि जेवढं काही पीच ब्लेंड त्याला विकत घेता येईल ते करण्यासाठी. दे लिव्ड इन अटर पेन्युरी, नॉट बाईंग कॉस्टली फूड अँड वॉर्म क्लोथ्स फॉर द एक्स्ट्रीमली कोल्ड Parisian winter. Penury means extreme poverty. They lived in utter poverty, utter penury. खूपच दारिद्र्यामध्ये त्यांना जीवन काढावं लागलं. नॉट बाईंग कॉस्टली फूड. फार काही जास्त महाग काही जेवण त्यांनी घेतलं नाही किंवा वार्म क्लोथ पण घेतले नाहीत. फॉर द एक्स्ट्रीमली कोल्ड पॅरिसियन विंटर. अतिशय थंड असलेल्या पॅरिसमधल्या त्या विंटरमध्ये, हिवाळ्यामध्ये देखील त्यांनी फार काही गरम कपडे घेतले नाहीत. ऑफन दे कुड नॉट स्लीप ड्युरिंग द कोल्ड नाईट्स ड्यू टू लॅक ऑफ वॉर्म. आणि अनेकदा म्हणजे तिथे पुरेशी ऊब नसल्या कारणानं त्यांना रात्र जागून काढावी लागली. ओव्हरवर्क सिरियसली अफेक्टेड मादाम क्युरीज हेल्थ. आणि हे जास्त पॅरिसच्या कडाकाच्या त्या थंडीमध्ये देखील गरम कपडे न वापरल्याने त्यांच्या हेल्थवर देखील त्याचा परिणाम झाला. कित्येकदा ऊब न मिळाल्या कारणानं गारठ्यामध्ये कुडकुडत रात्रभर ते झोपू शकत नसत. आणि या सर्व अतिश्रमाचा ओव्हरवर्क सिरियसली अफेक्टेड मादाम क्युरीज हेल्थ. या अतिश्रमाचा मेरी यांच्या तब्येतीवर गंभीर परिणाम झाला. Often she was forced to leave the laboratory to take a much needed rest. बरेचदा विश्रांती घेण्यासाठी आणि जबरदस्तीने प्रयोगशाळा सोडून जावं लागे त्यांना. Her husband begged her to give up the struggle. Her husband begged her to give up the struggle, but she resolutely refused. Resolutely refused म्हणजे काय? तिच्या पतीने
त्यांचे जे पती होते त्यांनी त्यांना सांगितलं की धडपड न करायचा किंवा स्ट्रगल न करण्याचं त्यांनी त्यांना विनवणी केली, त्यांना रिक्वेस्ट केली, पण त्यांनी ठामपणे विरोध केला. सी रिझॉल्युटली रिफ्युज्ड. त्यांनी मात्र नकार दिला. रिझॉल्युटली मीन्स विथ ग्रेट डिटर्मिनेशन. Remaining part will be in the next video. Thank you.